नमस्कार, रसस्वादमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण दही राईस बघणार आहोत। दही राईस खूप वेगवेगळ्या प्रकारे केला जातो। आज आपण एकदम सोपी पद्धत बघणार आहोत दही राईसची। तर आता याचे साहित्य बघून घेऊया। एक छोटा चमचा राई, 10 ते 12 कढीपत्ते, एक हिरवी मिरची, पाव मुठी दही। दहीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। हा प्लेन राईस आहे शिजवलेला। आता दही राईस करायला घेऊया। राईस घेतलेला आहे, आता दही घालूया। जवळजवळ 150 ग्राम दही होती। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता तडक्याची तयारी करूया। एक छोटा चमचा तेल, राई, थोडासा हिंग, मिरची, कढीपत्ते, कोथिंबीर, हे रेडी आहे। फोडणी घालूया। आपण तेल कमी यूज केलं आहे, तुम्ही पाहिजे तर तुम्ही थोडं जास्त यूज करू शकता। चवीनुसार मीठ, मिक्स करूया सर्व एकत्र। थोडी कोथिंबीर, दही तुम्ही कमी जास्त करू शकता यात। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे रेडी आहे। आता याची प्लेटिंग करून घेऊया। कोथिंबीरने गार्निश करूया। क्विक आणि इझी दही राईस रेडी आहे। हा करायला खूप झटपट आहे आणि चविष्ट लागतो खूप। तर तुम्हीही अशा प्रकारे हा राईस करून बघा आणि मला कळवा कसं होतं ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।